Hello students, good morning. Today we are going to learn new topic that is negative sentence. आपण मागच्या टॉपिक मध्ये पाहिलं होतं की सेंटेन्स पॉझिटिव्ह सेंटेन्स कशी बनवायची मीन्स हाऊ टू मेक सेंटेन्स इन इंग्लिश. आता या टॉपिक मध्ये आपण तेच पाहणार आहोत. फक्त काय करायचं निगेटिव्ह सेंटेन्स मीन्स हाऊ टू मेक सेंटेन्स इनटू निगेटिव्ह. लेट्स सी हियर. ओके. सो आपण मागच्या टॉपिक मध्ये पाहिलं होतं की फॉर्म्युलाचा यूज कसा करायचा आणि सेंटेन्स कशी बनवायची. फॉर्म्युला काय होता कोण किंवा काय प्लस टू बी प्लस प्रीपोजिशन प्लस नाउन. टू बी आणि प्रीपोजिशन हे आपण ऑलरेडी शिकलो आहोत. आता पहा आपण काय केलं होतं सेंटेन्स की आमच्या घराभोवती एक बाग आहे. त्याच्यासाठी काय केलं होतं आपण कोण आहे किंवा काय आहे म्हणजे कोण किंवा काय नाही आहे या शब्दाला क्वेश्चन केला होता. आपण काय केलं होतं काय आहे तर आमच्या घराभोवती एक बाग. काय आहे एक बाग. एक बाग मीन्स अ गार्डन. आफ्टर दॅट वी यूज टू बी फॉर्म आहे सो प्रेझेंट इज आणि एकच आहे म्हणून तिथे इज यूज केला होता. त्याच्यानंतर काय केलं होतं कोठे आहे तर आमच्या घराभोवती. भोवती मीन्स अराउंड आणि आमच्या घराभोवती सो अराउंड अवर होम. तेच आपल्याला जर निगेटिव्ह सेंटेन्स करायचं असेल तर आपण काय करणार आमच्या घराभोवती एक बाग आहे इन्स्टेड ऑफ दॅट एक बाग नाही. आहेचं काय करणार आपण फक्त निगेटिव्ह मध्ये नाही करतो. तर इथे काय होणार आहे चेंज काहीच नाहीये. अ गार्डन आहे इज नाही इज नॉट. आफ्टर दॅट जस्ट ॲज इट इज रिमेनिंग अराउंड अवर होम म्हणजे आहेचं नाही इंग्लिश मध्ये इजला फक्त नॉट येणार आहे. म्हणजे काय केलं आपण टू बीच्या फॉर्मलाच नो किंवा नॉट यूज करणार आहे. बरोबर. सेकंड सेंटेन्स त्या वाचनालयात खूप विद्यार्थी होते. कोण होते खूप विद्यार्थी. खूप विद्यार्थी मीन्स मेनी स्टुडंट्स. ओके. आफ्टर दॅट वी यूज टू बी फॉर्म होते सो पास्ट टेन्स आणि खूप होते म्हणून वर यूज केलंय. वॉज फॉर सिंगल अँड वर फॉर प्लुरल म्हणजे एक होता तर वॉज येतो आणि एक होते म्हणून वर वापरलाय. त्याच्यानंतर सेम क्वेश्चन कोठे होते तर त्या वाचनालयात. वाचनालयाच्या आत होते. आत सो इन दॅट लायब्ररी. आता हे निगेटिव्ह करायचं असेल तर त्या वाचनालयात खूप विद्यार्थी नव्हते म्हणजे होते पॉझिटिव्ह त्याचं निगेटिव्ह करताना नव्हते होणार आहे फक्त. तर ऍज इट इज कोण नव्हते मेनी स्टुडंट्स. होते वर नव्हते वर नॉट. बाकी सेम ऍज इट इज कोठे इन दॅट लायब्ररी. ओके. नेक्स्ट माझे मित्र उद्या येथे असतील. सेम क्वेश्चन कोणी असतील केला. कोण असतील तर माझे मित्र. माझे मित्र मीन्स माय फ्रेंड्स. असतील तर विल बी कारण फ्युचर आहे. फ्युचर मध्ये सिंगल असेल किंवा प्लुरल असेल जस्ट वी हॅव टू यूज विल बी म्हणजे एक असेल अनेक असेल आपण विल बीच यूज करणार आहे. त्याच्यानंतर सेम क्वेश्चन कोठे असतील केला. कोठे असतील तर येथे. येथे सो हिअर आणि राहिलं काय उद्या. उद्या मीन्स टुमारो अँड ऑलरेडी वी नो दॅट टुडे टुमारो येस्टरडे हे वर्ड्स आपण सेंटेन्सच्या सुरुवातीला किंवा सेंटेन्सच्या शेवटी यूज करणार आहे. सो आता हे सेंटेन्स निगेटिव्ह केलं. माझे मित्र उद्या येथे असतील इन्स्टेड ऑफ दिस नसतील. असतीलचं निगेटिव्ह काय होणार आहे नसतील. ओके. फ्युचर मध्ये निगेटिव्ह करत असताना विल बी चं निगेटिव्ह करत असताना विल नॉट बी होणार. ओके. विल बी नॉट नाही करायचं तर विल नॉट बी यूज करायचं. आणि याचा शॉर्टकट करायचा असेल तर शॉर्टकट असतो वोंट बी. ओके. बाकी ऍज इट इज हिअर टुमॉरो म्हणजेच काय होईल माय फ्रेंड्स विल नॉट बी हिअर टुमॉरो किंवा माय फ्रेंड्स वोंट बी हिअर टुमॉरो. ओके. थँक्यू.